गुड मॉर्निंग. मी माझी सखी. तर चला, मॉर्निंगचं रुटीन चालू झालेलं आहे. इकडे गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे मी. आज गरम पाणी करताना काय केलं, आलं जास्त टाकलेलं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि मग काही ना काहीतरी थंड खाल्लं जातं. मग अशा वेळेला थोडंसं आवाज पण चेंज होतं. मग म्हटलं आज पाणी बॉईल करताना जरा आलं जास्त टाकलेलं आहे मी. इकडे पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि आजची ऑर्डर आहे आपल्याला चिकन बिर्याणीची, ती पण अर्धा किलो. आता बिर्याणीची ऑर्डर म्हटल्यानंतर मी झटकन घेते, कारण माझ्याकडे इन्स्टंट बिर्याणी प्रेमिक्स मसाला अवेलेबल असतो, त्यामुळे मी ऑर्डर लगेच घेते. आणि आता त्याची तयारी चालू आहे. इकडे मी राईस भिजत घातलेला आहे. इकडे आपला हा इन्स्टंट बिर्याणी प्रेमिक्स मसाला पण मी बाहेर काढून ठेवलेला आहे. आणि आज काही वर्कआउट वगैरे होणार नाही, कारण आज संध्याकाळी आम्ही फार्म हाऊसवरती जाणार आहोत. आणि फार्म हाऊसवरती गेल्यानंतर काय झाडांना पाणी घालायचं नाही आहे. फक्त आज माहेर म्हटलं, आज आपण फक्त फार्म हाऊसवरती जाऊन क्रिकेट वगैरे खेळायचं. त्यामुळे आज आम्ही फार्म हाऊसवरती जाऊन संध्याकाळी क्रिकेट खेळणार आहोत. त्यामुळे आजचं वर्कआउट असं समजायचं की आपलं क्रिकेट खेळण्यातच जे हालचाल शरीराची होईल तेच आपलं वर्कआउट असणार आहे. आता मी इकडे लगेच बिर्याणीची तयारी करायला घेते. चिकनला हे सगळं आता मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि आज कसं झटपट मी ही बिर्याणी करणार आहे, त्यामुळे बिर्याणीची रेसिपी काय मी आता दाखवणार नाही आहे. चिकन बिर्याणी पण आपली ऑर्डरची रेडी झालेली आहे. आता लगेच मी डिलिव्हरी करणार आहे ही बिर्याणीचं. असंच पातेलं मी देणार आहे. फार्म हाऊसवरती संध्याकाळी आलेलो आहोत आणि येतानाच काय आणले, माहीरने आईस्क्रीम आणि ही रबडी आणलेली आहे. आणि माहीरची काय गडबड चालू आहे. माहीर आईस्क्रीम ठेवली आणि दुसऱ्याच्या रबडीवरती डाव मारतोस काय तू? मी कधी पहिल्यांदा खातोय. पहिल्यांदा खातेस तू हे? माहित नाही तुला हे? खूप छान लागते बाळा. बरं, थांब भरवते. त्यानंतर आता आम्ही छान असे क्रिकेट खेळायला सुरुवात केलेली आहे. माहीर बॅटिंग करते आणि माहीरचे पप्पा बॉलिंग करतायत. माहीर मार. हळू फेका. का बरं, जमत नाही तुला? अरे वा वा वा, माहीरने छान बॉल हे केलं, बॅटिंग केली. वा, आउट. माहीर झाला, आउट झाला. माहीर बॉलिंग करतय, पप्पांची बॅटिंग चालू आहे आता. बॉलिंग टाक. वाईड बॉल. कुठल्या तरी पक्ष्याचा आवाज येतोय. रान कोंबडा आहे मम्मी, तो कोंबडा आहे, रान कोंबडा. चला चला बघूया कुठे आहे. फार्म हाऊसच्या इथे रान कोंबड्याचा आवाज येतो आणि आम्ही बघायला चाललेलो. तो दिसत नाहीये. कसला तरी आवाज येतोय, पण काही समजत नाहीये कुठला आवाज आहे. पण आम्हाला तरी असं वाटतं की हा रानकोंबड्याचा आवाज असणार आहे. आज रात्रीच्या जेवणामध्ये असं स्पेशल असं आहे चिकन तंदुरी. आज नॉनव्हेजचा वार आहे. नॉनव्हेजचा वार म्हटल्यानंतर तर सहसा चुकवलं जात नाही, त्यामुळे मुलांची फरमाईश होती की आज रात्रीच्या जेवणामध्ये मम्मा काहीतरी स्पेशल बनव. आता मम्मा स्पेशल बनव म्हटल्यानंतर मग आज प्लॅन केला चिकन तंदुरी बनवायची रात्री. आणि मग ही सगळी तयारी केलेली आहे. आता चिकन तंदुरी बनवण्यासाठी मी काय काय मसाले वापरलेत त्याचं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे. आणि आता हे सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे अर्धा तासासाठी. आता मग पुढे मी छान असं कढईमध्ये किंवा मग पॅनमध्ये वगैरे मी तंदुरी बनवणार आहे. आमच्याकडे कसं ओव्हन वगैरे नाही आहे, त्यामुळे जे काय आहे ते कढईमध्येच मी आता बनवणार आहे.
चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत काय केलं, हे दिवसभराचं जे गरम पाणी आहे ना ते पण घेतलं ग्लासमध्ये. आता जर अर्धा ग्लासच पाणी घेतलं, कारण पुन्हा रात्री झोपताना पाणी प्यायचंच आहे गरम. त्यामुळे आता छान गरम करून घेतलेलं आहे एकदम. आणि आता हे अर्धा तासासाठी ठेवून देते, तोपर्यंत मग गरम पाणी पिऊन घेते. आजची तंदुरी मी काय करणार आहे, पहिलं सुरुवातीला मी कुकरला शिजवून घेणार आहे. ते मॅरिनेट केलेलं आहे, पाणी न टाकता मी शिजवून घेणार आहे कुकरला. आणि त्याच्यानंतरच मी पुढची प्रोसेस करणार आहे. कुकरला जी आपण तंदुरीचे पीस ठेवलेले होते ते पण मी 3 ते 4 शिट्या देऊन गॅस बंद केला. आणि आता झाकण काढलं आहे बघा. हे छान पीस आपले शिजले गेलेले आहेत आणि थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे, चिकनचंच पाणी सुटलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे पीस काढून घेते. कुकरला 3 ते 4 शिट्यांमध्ये आपले तंदुरी पण रेडी झालेली आहे. आता हे पीस काढून घेतलेले आहेत मी कुकरमधून, छान असे शिजलेले आहेत. आता मी लगेच पॅनमध्ये बटर टाकणार आहे आणि हे पीस आहेत ना ते पुन्हा मी फ्राय करणार आहे. मी बटर टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीस मी पुन्हा फ्राय करून घेते. थोडंसं आपल्याला तंदुरीसारखं ह्याचं स्ट्रक्चर आणून द्यायचं आहे. तर मग आजच्या रात्रीच्या जेवणाचा मेनू आपला रेडी झालेला आहे. चिकन तंदुरी, ती पण एकदम झटपट केलेली आहे कुकरमध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.